नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत भेंडी फ्राय बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. आपण पाहू शकता भेंडी अगदी ताजी आणि कोवळी आहे. आता आपण भेंडी कापून घेऊ. आपण भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. भेंडी आपण अशी कापून घेतली आहे. आता आपण भेंडी फ्राय बनवण्यासाठी लागणारे बाकीचे साहित्य पाहून घेऊ. भेंडी फ्राय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे उभी चिरलेली भेंडी, आलं लसूण पेस्ट, 1 वाटी तांदळाचं पीठ, तेल, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा धनेपूड, 1 लहान चमचा जिरेपूड, 1 लहान चमचा हळद आणि अर्धा लिंबू. आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. आत्ता आपण पॅनमध्ये उभी चिरलेली भेंडी परतून घेऊ. थोडंसं तेल. पॅनमध्ये भेंडी परतून घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण भेंडीमध्ये एक नैसर्गिक बुळबुळीतपणा असतो. पॅनमध्ये भेंडी परतून घेतल्याने तो बुळबुळीतपणा निघून जातो. आपण पाहू शकता भेंडीमधला चिकटपणा निघून गेला आहे. आता आपण गॅस बंद करू. भेंडी आपण एका वाडग्यात काढून घेऊ. आता आपण यामध्ये मीठ, हळद, जिरेपूड आणि धणेपूड, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर घालू. थोडं लिंबू पिळून घेऊ. आता आपण हे सर्व व्यवस्थित मॅरिनेट करणार आहोत. भेंडी व्यवस्थित मॅरिनेट झालेली आहे. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालून चमच्याने मिक्स करून घेऊ. तांदळाचे पीठ भेंडीला बऱ्यापैकी लागलेले आहे. आता आपण कढईत तेल गरम करून त्यामध्ये भेंडी फ्राय करून घेणार आहोत. आता आपण गरम तेलात भेंडी सोडू. तेल जेवढं गरम असेल भेंडी तेवढी कुरकुरीत होतील. भेंडी बऱ्यापैकी फ्राय झालेली आहे. आता आपण ती एका ताटात काढून घेऊ आणि आपली भेंडी फ्राय रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.